नमस्कार मैत्रिणींनो, साचित मॉम किचन मध्ये आपले स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत चणा डाळीची किंवा हरभरा डाळीची भजी। हे डाळीची भजी तुम्ही संध्याकाळी चहा सोबत किंवा मधल्या वेळेतही खाऊ शकता। हे भजी कमी तेलकट असतात आणि सोडा नसल्यामुळे कुरकुरीत आणि खमंगही लागतात आणि ही झटपट होणारी रेसिपी आहे। त्यामुळे तुम्ही आवर्जून बनवा आणि कसे झालेत भजी हे आम्हाला कमेंट्स मध्ये कळवा। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। 1 वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे। ती मी आता 1-2 पाण्याने छान स्वच्छ धुवून घेणार आहे आणि 4 तासासाठी भिजत ठेवणार आहे। डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे। आता 4 तासासाठी आपण तिला भिजत ठेवू। डाळ भिजत ठेवून 4 तास झालेले आहेत। तिला मी 2 पाण्याने स्वच्छ धुवूनही घेतलेला आहे। आता आपण ती पाणी निथळून अशी घेणार आहोत। तुमच्याकडे पूर्णाची चाळण वगैरे असेल तर त्यातही तुम्ही थोडा वेळ निथळत ठेवून मग घेतली तरी सुद्धा चालेल। आणि तुम्हाला भजी म्हणजे संध्याकाळी जरी करायची असतील, तुम्ही सकाळी भिजत घातली आणि संध्याकाळी भजी केली तरी सुद्धा चालू शकते। अशी निथळून घ्यायची आहे, पाणी अजिबात द्यायचं नाहीये। डाळ बाजूला काढून घेतलेली आहे, पाण्यातून छान निथळून घेतलेली आहे। 1 वाटी डाळ होती ही। ह्या 4-5 हिरव्या मिरच्या आहेत। ही 1 मोठी गड्डी जी लसूण जी असते ती पूर्ण निवडून घेतलेली आहे। ही थोडीशी कोथिंबीर आहे। ही थोडी पालक आहे। 1 मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे। चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि डाळीचा पदार्थ आहे तो पचायला हलका व्हावा त्यासाठी मी थोडासा ओवा घेतलेला आहे। भज्यांबरोबर खाल्ली जाणारी चटणी ही आज आपण बनवणार आहोत। त्यासाठी लागणारे साहित्य: थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, 7-8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 2 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि हे चवीनुसार मीठ घेतलेलं आहे। सर्वप्रथम आपण चटणी तयार करून घेणार आहोत। मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकली आहे, घेतलेला लसूण, 2 मिरच्या आणि मीठ। अगोदर पाणी न टाकता थोडंसं मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत। आता आपण भिजवलेल्या डाळीची भजी करायला घेणार आहोत। सर्वप्रथम 1 मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये घेतलेला लसूण आणि 4-5 घेतलेल्या हिरव्या मिरच्या आणि थोडंसं मीठ हे टाकून थोडं मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत। आणि हे फिरवून झाल्यानंतर आपण भिजून घेतलेली डाळ मिक्सरमध्ये त्याबरोबरच फिरवून घेणार आहोत। मिरची, लसूण आणि मीठ मिक्सरमध्ये फिरवून झालेलं आहे। ओबडधोबडच वाटून घ्यायचं आहे। आता त्याच्यामध्ये आपण भिजवलेली हरभऱ्याची डाळ टाकणार आहोत। आपली डाळ मिक्सरमध्ये फिरवून झालेली आहे। त्याच्यामध्ये अजिबात पाणी टाकलेलं नाहीये, बिना पाण्याचीच वाटून घ्यायची आहे आणि ती जास्त बारीक न दळता अशी थोडी ओबडधोबडच वाटायची आहे। थोडीशी डाळ जरी राहिली तरी सुद्धा चालू शकेल। आता आपण बाउलमध्ये काढून घेऊया। हे बघा डाळ कशी राहिलेली आहे, अशी असेल तरी चालू शकेल। आता आपण मध्यम आकाराचा घेतलेला कांदा, थोडीशी पालक आणि थोडी कोथिंबीर, थोडासा ओवा आणि थोडंसं मीठ, ओवा मी हातावरती थोडासा चोळून घेतलेला आहे। आता हे सगळे जिन्नस आपण मिश्रणामध्ये टाकूया। हे सगळं मिक्स करून घेऊया। गॅसवरती तेल गरम करत ठेवलं होतं, ते आता गरम झालेलं आहे। आता आपण भजी सोडूया।
हाताने किंवा तुम्हाला हवे असेल तर तुम्ही चमच्यानेही सोडू शकता। गॅस मी बारीकच ठेवलेला आहे। हे भजी कमी तेलकट असतात आणि पालक टाकल्यामुळे हे भजी चवीला खूप छान लागतात। भजी छान सोनेरी कलर येईपर्यंत आपण छान त्यांना तळून घेणार आहोत। गॅस मध्यम ठेवलेला आहे मी। आपले भजी छान सोनेरी कलर पर्यंत छान तळून झालेले आहेत। आता आपण ते काढून घेऊया। आता आपण उरलेले पिठाचे भजीही त्याच पद्धतीने आपण करून घेणार आहोत। भजी बरोबर खाण्यासाठी आपण काही 4-5 मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याही तळून घेणार आहोत। मिरच्या छान तळून झालेल्या आहेत। आता आपण थोडंसं मीठ टाकूया। आपले चणा डाळीचे कुरकुरीत आणि खमंग भजी तयार आहेत। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा।